मी तुम्हाला सांगणार आहे बघा की चुलीला आडवी भाकर लावून कशी फुगवायचे. तव्यावरल्या भाकरीपेक्षा चुलीला आडवी लावलेली भाकर लय चवदार लागते. तव्यावर शेकायला लागते अगोदर. हे बघा आपली भाकर. हा बघा आता ह्या अंगानं खालच्या अंगानं तव्यावर शेकून घ्यायचे. बघा आता ह्या अंगानं भाकर शेकली. आता ही चुलीला आडवी लावायची. हे भाकर घ्यायचे आणि अशी चुलीला आडवी लावायचे. हो का लागली भाकर फुगाय. हा का इकडून फुगले बघा. बाजरीची भाकर अशी शेकली का नाही खायला चांगली लागते. ह्याचा पापड एकदम कडक कडक होतं. हो का आमच्या छपरामध्ये जरा ऊन येतंय ना त्यामुळे ते दिसत नाही. हो का अशी भाकर शेकायचे. हा बघा कशी काय शेकते भाकर. चुलीच्या हाराला शेकलेली भाकर आहे.